आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग कोकण तू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. किती वाजता डायलिसिस रोज? रोज त्यांचे शेड्यूल असतात. अवरेजली 4 ते 5 चालू आहे सोमवारचा फक्त होत नाही डिझेल आणि साहेब 3 विषय आपले महत्वाचे असते त्यांना सांगा तुम्ही आता. याच्यामध्ये जे डॉक्टर आहेत त्यांचं जरा बोला, त्यांचा टायमिंग रेडिओलॉजिस्ट काय ते सांगा. भले तुम्ही सांगा 5 तारीखपासून 10 तारीखपासून कालावधी घ्या. मी काय तुमच्या हातातलं नाही. ते रिक्वेस्ट कारण ह्या तारीखला आम्ही करतो. करून घ्यायची तपासणी आहे. 2 महिन्यात अवेलेबल करणार म्हणून तुम्ही सांगा. तुम्ही कारण नाही तर डीडीला एक बोलवा. आणि ह्या ज्या मशिनरी 2 सांगितल्या 25ची आणि तुमची हे ऑर्थोपेडिकची हे सांगा बाबा 3 महिने तर 3 महिने पाहिजे. त्याच्याशिवाय होणार नाही. तर तुम्ही पण सांगा. आम्ही लिहून दिलाय त्याला. आम्हाला नाही तर बसायला नको असं होणार. तर आम्हाला तरी सोडावं लागेल म्हणून सांगा. डीडीला इथे यावं लागणार. नाही तर दिल्लीला यावं लागणार. सोडणार नाही. जाऊन आम्ही डीडीसाठी उपोषण. चालेल साहेब तुम्ही द्या. दुसरी गोष्ट आपत्कालीन विभाग आहे ना, ते कधीच डॉक्टर नसतात. आम्हाला लोक फोन करतात. दादा एक मिनिट ऐक ना, बोला की तुझं बोल. आणि तिथे आम्हाला लोक फोन करतात पेशंट. त्याच्यानंतर आम्ही आल्यानंतर म्हणजे प्रत्येक वेळी आम्हाला यायला जड नाही. आम्ही त्याच्यासाठी बसतो. पण प्रत्येक वेळी आम्ही येणार, दम देणार, भानगडी होणार. मी त्याच्यानंतर डॉक्टर आहे हे चालणार नाही असं ते काही व्यवस्था नसता विचारा. मॉर्चरी तुमची बंद आहे म्हणजे बंद आहे का मॉर्चरी? रेफ्रिजरेटर बंद आहेत म्हणून सांगतात. कोल्ड स्टोरेज मध्ये बंद होत ना, ते आता चालू आहे ना. चालेल साहेब तुम्ही एवढं लिहून आणा सगळं. चला ठीक आहे. आपला सिंधुदुर्ग आणि कोकणसाद ऑपरेशन होत नाही. घरात बसत आणि फिरणं बंद आणि भाजप वक्तच व्हायचं फक्त. कणकवली उपजिल्हा रुग्णालयाची दुरावस्था आहे. बहुत समस्या आहेत. म्हणजे प्रसूतीचे पेशंट 26 पेशंट रेफर केलेले आहेत. तसेच ऑपरेशन देखील झालं नाही. आपण आज आंदोलन काय? कणकवली तालुका युवा सेनेतर्फे आज ग्रामीण रुग्णालय कणकवली येथे आम्ही धरणे आंदोलन दिलेलं आहे. आणि खरोखरच या रुग्णांना सेवा मिळत नाहीत. कर्मचारी भरती झाल्या नाहीत आणि डॉक्टर पण इथे अवेलेबल नाहीत. आणि सगळ्याच गोष्टी अंधाधुंद चाललेल्या आहेत. त्याच्यामुळे आमचं हे आंदोलन आहे. आंदोलनाला आज डॉक्टरांच्या एक पथकाने भेट दिलेली आहे. आणि त्या पथकाला आम्ही सांगितलेलं आहे की ह्या गोष्टी ज्या गोष्टी तुमच्याकडे होत नाहीत. कारण आता जवळजवळ गायनेकोलॉजिस्ट रुजू झालेले आहेत 1 तारीखपासून. पण तरी पण ती जी सेवा मिळाली पाहिजे ती मिळत नाही आहे. 26 पेशंट यांनी रेफर केलेले आहेत. आणि त्या सगळ्या पेशंटांना सर्व्हिस मिळाली पाहिजे, चांगली सेवा मिळाली पाहिजे. याच्यासाठी आमचं धरणे आंदोलन आहे. जे डॉक्टर त्यांनी NHM-मधनं घेतलेले आहेत त्यांचा एक टायमिंग ठरवला पाहिजे असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जेणेकरून लोकांना सुद्धा ते कळेल की 10 ते 1 किंवा ह्या वेळेत सगळे डॉक्टर जे कोण डॉक्टर तुम्ही ठरवला आहे बाहेरनं ते डॉक्टर अवेलेबल होतील. रुग्णाला चांगली सेवा मिळाली पाहिजे. अस्वच्छतेचा मुद्दा आहे. अस्वच्छता जिथे जिथे झालेली आहे, बाथरूम असतील, इथले लॅट्रिन असतील, हे चांगल्या पद्धतीने स्वच्छ करण्याची सूचना आम्ही त्यांना दिलेली आहे. आणि हे सगळं जे निवेदन आहे ते आम्हाला ते लिहून देत आहेत. CS-ना विचारत आहेत. ज्या सिया मशीन आणि ज्या काही यंत्रणा त्यांच्याकडे नाही आहेत त्या पण यंत्रणा त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की 2 महिन्याच्या आत आम्ही अवेलेबल करू म्हणून. आणि त्या जवळजवळ खूप महिने म्हणजे आता जवळजवळ आम्ही 1 वर्षापासून हे बघतोय की त्या यंत्रणा त्यांच्याकडे अवेलेबल नाही आहेत. त्याच्यामुळे इथले जे डॉक्टर आहेत म्हणजे जे डॉक्टर इथे येत आहेत आणि ते राहत नाहीत कारण त्यांना यंत्रणा नसल्यामुळे रुग्णांना सेवा देता येत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त यंत्रणा जर त्यांच्याकडनं दिली, सियाम मशीनसारखी बाकीच्या यंत्रणासुद्धा या उपजिल्हा रुग्णालयाला मिळाला तर ते डॉक्टरसुद्धा इथे टिकतील. त्याच्यामुळे ह्या यंत्रणा सरकारने आणि सर्व CS-ने या जास्तीत जास्त लवकर या दवाखान्याला द्यावेत अशी मागणी आम्ही केलेली आहे.
भूलतज्ञ इथे बरे 2 महिने नाही आहेत, काय म्हणणं आहे नेमकं डॉक्टरांचं? नाही, मुळात भूलतज्ञ असेल किंवा इथली जी ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाची जी आरोग्य यंत्रणा आहे ती पूर्णपणे मोडकळीस आलेली आहे. या हॉस्पिटलमध्ये आता 26 डिलेव्हरीच्या केसेस ह्या महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये रेफर केलेले आहेत. एकंदरीत इथल्या आरोग्य यंत्रणेबद्दल इथले जे आमदार जे आहेत हे निष्क्रिय आमदार आहेत. या निष्क्रिय आमदारांमुळे या यंत्रणेचा या ठिकाणी पूर्णपणे बोजवारा उडालेला आहे. हे आमदार फक्त प्रवक्तेगिरीच करतायत. त्यांनी प्रवक्तेगिरी करावी, आमदारकीचा त्यांनी राजीनामा द्यावा आणि इथल्या असलेल्या आरोग्य यंत्रणा जी अपयशी झाली आहेत त्याला कारणीभूत इथले निष्क्रिय आमदार आहेत. आज इथल्या असलेली जी काही यंत्रणा जी आहे आज या ठिकाणी भूलतज्ञ नाही आहेत. आज या ठिकाणी ऑर्थोपेडिक असूनसुद्धा या ठिकाणी ती मशीन नसल्यामुळे ऑपरेशन होत नाही आहेत. वेगवेगळ्या ज्या काही गोष्टी आहेत, सोनोग्राफी मशीन, आज सोनोग्राफी तज्ज्ञ नसल्यामुळे सोनोग्राफीची मशीन ह्या ठिकाणी बंद आहेत. आणि NHMमध्ये हे डॉक्टर ते नेमलेले सांगतात, पण NHM डॉक्टर कॉल केल्यानंतरच त्या ठिकाणी येत आहेत. म्हणून आम्ही जी मागणी केलेली आहे त्यांचा विशिष्ट कालावधी ठरवून द्या, जेणेकरून पेशंटना या ठिकाणी बाहेर जावं लागणार नाही आहे. आज या ठिकाणी डेंग्यू किंवा लॅप्टो, काही वर्षापूर्वी या कणकवली तालुक्यामध्ये 40 पेशंट हे लॅप्टो आणि डेंग्यूमुळे गेलेले आहेत. आज कणकवली उपजिल्हा रुग्णालयात तापाची लक्षणं दिसल्यानंतर 4 दिवस आज डेंग्यू आणि लॅप्टोचे रिपोर्ट मिळत नाही आहेत. आज त्यांनी ते 24 तासात रिपोर्ट हे ब्लड रिपोर्ट देण्याची जबाबदारी त्यांनी घेतली आहे. ते लेखी त्यांच्याजवळ आम्ही मागणी केलेली आहे. एकंदरीत जर येणाऱ्या 15 दिवसात ह्या 30 नोव्हेंबरपर्यंत ह्या ग्रामीण रुग्णालयाच्या ह्या कारभारामध्ये जर सुविधा झाली नाही तर डिसेंबरमध्ये यांना कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता ह्या हॉस्पिटलला आमदार इथले निष्क्रिय आहेत म्हणून आम्हाला टाळं मारावं लागेल. आणि ह्या ग्रामीण रुग्णालयाच्या अपयशाला इथले आमदार कारणीभूत आहेत. मध्यंतरी आम्ही कर्मचारी दिले, क्लर्क आणि स्वच्छतेला स्टाफची गरज नाही. त्यांनी त्याच्याजवळ जे काही डॉक्टर उपलब्ध आहेत ते इथे आणून बसावेत. ही जर जबाबदारी पेलत नसेल त्यांनी जबाबदारी पेलत म्हणून जनतेला सांगावं. आणि म्हणून प्रायव्हेट आज लोकांना पैसे देणं परवडत नाही आहे. आणि म्हणून आज जे धरणे आंदोलन धरलेलं आहे हे प्रातिनिधिक स्वरूपात आहे. नोव्हेंबरपर्यंत या ग्रामीण रुग्णालयामध्ये जर कारभारात सुधारणा झाली नाही तर यांच्या डेप्युटी डायरेक्टरना इथे यावं लागेल, सिव्हिल सर्जनना यावं लागेल. आणि हे सांगितलेली आश्वासनं जर पूर्ण झाली नाही तर डिसेंबरमध्ये या ग्रामीण रुग्णालयाला शिवसेनेच्या वतीने टाळं ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहे. हे होते कणकवलीत शिवसेना ठाकरे गटाचे नेते सतीश सावंत तसेच सुशांत नाईक हे देखील येथे उपस्थित आहेत. आणि शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने कणकवली उपजिल्हा रुग्णालयात ज्या सोयी सुविधा मिळते आहेत त्याच्यापासून रुग्ण वंचित आहेत. त्यामुळे हे आंदोलन आज करण्यात आलं आहे. प्राथमिक स्वरूपाचं हे आंदोलन आहे. नोव्हेंबरपर्यंत ह्या जर सोयी सुविधा ज्या असतील म्हणजे ऑर्थोपेडिक्स असेल, गायनेकॉलॉजिस्ट असेल, त्याला भूलतज्ञ असेल आणि जे OPD असेल ते वेळेत डॉक्टर उपलब्ध नाही झाले आणि त्यांनी जर ऑपरेशन नाही सुरू केलं तर आपण तीव्र आंदोलन उभं करू आणि ह्या रुग्णालयाला टाळं ठोकू असं देखील सांगितलेलं आहे. तसेच येथील आमदार देखील निष्क्रिय आहे असं त्यांनी सतीश सावंत यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी या रुग्णांचे हेळसांड होत आहे. त्यासाठी हे शिवसेनेचं आंदोलन येथे चालू असल्याचं आपल्याला आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.